जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि व्हिडिओ आपला आजचा खूप खास झालेला आहे। मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची आवश्यकता लागणार आहे आणि ते मटेरियल तुम्ही आपल्या वेबसाईट म्हणजे www.dhandeeditzYT.in वरून डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे। पासवर्डसाठी तुम्हाला आपला जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण बघावा लागेल आणि आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। तेरी चुनरिया दिल ले गई। ओके, तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला आपले शेक प्रीसेट आणि बिटमॅप प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर जर मित्रांनो तुमच्याकडे अजूनही अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर सिम्पली प्रोजेक्टच्या सेक्शनमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला जी सेकंड नंबरची दिसत आहे बिटमॅप प्रीसेट बाय धांडे एडिट्स 3, तर त्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला काय बीट मार्किंग करून दिलेले आहेत। बीट मार्किंग आपण अशासाठी करत असतो जेणेकरून तुमचा व्हिडिओ आहे एकदम न चुकता एकदम ॲक्युरेट होण्यासाठी आपण ही बीट मार्किंग आहे ती देत असतो। तर चला मित्रांनो, आपण जो काही व्हिडिओ त्याला सुरू करूया। तर सर्वात आधी तुम्हाला पहिली बीट मार्किंग दिसेल 7.05 सेकंदांना, तिथपर्यंत तुम्हाला यायचं आहे। त्यानंतर आपला जो काही लोगो आहे तो आपण सर्वात पहिले डिलीट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मी ऑल ऑप्शनवर क्लिक करून मी जी काही तुम्हाला फाईल दिली ऋता, रश्मिका आणि कृती मॅमची, तर ती एकच फाईल असणार आहे मित्रांनो। तुम्हाला इथून फोटो एक ॲड करायचे आहेत। तर हा फोटो आपण पहिले घेऊया। त्यानंतर सिम्पली तुम्हाला हे जे ॲरोचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आहे। तर याने काय होतं मित्रांनो की पुढच्या बीट मार्किंगपर्यंत तुमचं जो रेश आहे ते ॲटोमॅटिक पोहोचेल। त्यानंतर सिम्पली 4थ्या नंबरच्या साहाय्याने तुम्हाला हा फोटो बाकीचा कट करायचा आहे। तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपले काही सर्व फोटोंमध्ये अशा प्रकारे फोटो ॲड करायचे आहेत। तर ह्या 2 रेड लाईनच्या बरोबरमध्ये आपले फोटो बसायला पाहिजे। तर चला मित्रांनो, तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी मी फोटो सर्व ॲड करून घेतो, त्यानंतर व्हिडिओ परत एकदा प्ले करतो। तर बघू शकता मित्रांनो, मी अशा प्रकारे सर्व जे काय आपले फोटो आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता सुरुवातीला यायचं आहे। व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या फाईल ओपन करायची आहे। फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला एक रेड पार्टिकलचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला दिलेला आहे, त्याला तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर हे जे ॲरोचं ऑप्शन दिसत आहे त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे आणि 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने तुम्हाला जो काही उरलेला पार्ट आहे तो कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, परत एकदा आपल्याला सुरुवातीला जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला एक जो सर्कल इफेक्ट जो आपण दिलेला आहे त्याला तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। तर हा 13 सेकंदांचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्हाला ते अशा प्रकारे याला ॲड करायचं आहे। ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे। त्यानंतर डार्कनच्या खाली तुम्हाला लाईटनचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून याला सिम्पली स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर परत एकदा आपल्याला ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। बॅक येऊन तुम्हाला 4थ्या नंबरच्या सहाय्याने जो उरलेला पार्ट आहे त्याला कट करून टाकायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जो काय आपला इफेक्ट आलेला आहे। त्यानंतर तुम्हाला परत एकदा सुरुवातीला जायचं आहे आणि आता आपल्याला एक इमोजी ॲड करायचा आहे। तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या फाईल ओपन करून आपला जो काही इमोजी आहे त्याला आपण इथं ॲड करून घेऊया। तर हा इमोजी ॲड केल्यानंतर परत एकदा तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। तर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथपर्यंत तुम्हाला इमोजी तो ठेवायचा आहे आणि उरलेला जो पार्ट आहे तो तुम्हाला सिम्पली कट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली अशा प्रकारे मध्यभागी यायचं आहे आणि या इमोजीवर क्लिक करायचं आहे। इमोजीवर क्लिक केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि याला अशा प्रकारे मध्यभागी याचं सेट करायचं आहे। थोडे आपण याची साईज 3 नंबरच्या साहाय्याने वाढवून घेऊया।
तर अशा प्रकारे साईज वाढवल्यानंतर तुम्हाला सिम्पली आता आपल्या फोटो तिथपर्यंत जायचं आहे। तर या 7.5 पर्यंत आल्यानंतर सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपली जी काही झिप फाईल आहे ती ओपन करायची आहे। फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला एक 21 सेकंदांचा व्हिडिओ दिसेल, त्याला तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। त्यानंतर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा जो काही व्हिडिओ येतो अशा प्रकारे दिसेल। त्यानंतर सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे। लाईटमध्ये जाऊन सिम्पली तुम्हाला याला स्क्रीन करायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जो काही पार्टिकल इफेक्ट आपल्या व्हिडिओला लागलेला आहे। त्यानंतर तुम्हाला हे जे 2 चौकोन दिसतील त्यावर क्लिक करायचं आहे आणि याला सिम्पली डुप्लिकेट लेअर करायची आहे। लेअर डुप्लिकेट केल्यानंतर अशा प्रकारे खालची लेअर आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत ओढत न्यायची आहे। तर बघू शकता मित्रांनो बरोबर आपण इथपर्यंत ही लेअर आहे ती आणलेली आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता शेवटी जायचं आहे। व्हिडिओच्या जो काही शेवटचा आपला बिटमार्क असेल तिथपर्यंत तुम्हाला जायचं आहे। ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ॲक्युरेट शेवटपर्यंत पोहोचाल। त्यानंतर त्या लेअरवर क्लिक करायचं आहे। 4थ्या नंबरच्या साईने या लेअरला कट करून टाकायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे ही लेअर आपली लागलेली आहे। त्यानंतर सिम्पली आता आपण सर्वात पहिले शेक इफेक्ट लावून घेऊया। तर शेक इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपली जी काही शेक प्रीसेट आहे ती ओपन करून घ्यायची आहे। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे 3 फोटो आहेत त्यांना मी तुम्हाला इफेक्ट लावलेला आहेत आणि 4था आपला इमोजीचा इफेक्ट आहे। तर सर्वात पहिले तुम्हाला जो पहिला फोटो आहे त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली याला तुम्हाला कॉपी इफेक्ट करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। आपले बिटमार्क प्रीसेट आहे तिला ओपन करून घ्यायचं आहे। तर बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर आपण जिथून फोटो ॲड केले होते तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि हा जो पहिला फोटो आहे त्याला आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे। तर या फोटोवर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली पेस्ट इफेक्ट। तर मित्रांनो तुम्हाला हा फोटो येतो अशा प्रकारे 3 फोटो सोडून हा इफेक्ट येतो पेस्ट करायचा आहे। तर पहिले 2 फोटोंना आपल्याला अशा प्रकारे इफेक्ट आहे। त्यानंतर तुम्हाला जिथं मोठ्या मोठ्या बिट दिसतील तिथं हा इफेक्ट ॲड करायचा आहे। तर चला मित्रांनो सर्व ठिकाणी मी इफेक्ट ॲड करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो जिथे जिथे आपले जे मोठे बीट होते तिथं आपण फोटो ॲड केलेले आहेत। फक्त हे जे शेवटचे 3 ह्या 2 रेड लाईनच्या मध्ये जे बीट दिसत आहे तिथं सोडून आपल्याला सर्व मोठ्या मोठ्या बीट आहे तिथं तो इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे। शेक प्रीसेट आपली ओपन करायची आहे आणि यातला जो दुसरा इफेक्ट तुम्हाला दिसेल त्याला तुम्हाला कॉपी करायचा आहे। सिम्पली तुम्हाला इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे। त्यानंतर बॅक गेल्यानंतर आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करायची आहे। तर बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आपले जे छोटे छोटे फोटो आहेत तिथं आपल्याला हा इफेक्ट आता ॲड करायचा आहे। तर सिम्पली आपण खाली स्क्रोल करूया आणि हे जे 3 फोटो दिसतील तुम्हाला आपण पहिल्या फोटोला इफेक्ट तो पहिला लावला होता। त्यानंतर हे जे 3 फोटो आहेत त्यांना आपल्याला इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो हा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला आता सर्व ठिकाणी पेस्ट करायचा आहे। फक्त तुम्हाला जे काही शेवटचे आपले 3 बिट्स आहेत तुम्ही बघू शकता ही आपली पहिली बीट आहे, दुसरी आणि ही तिसरी। तर या 30 सेकंदांच्या पुढचा भाग सोडून तुम्हाला सर्व छोट्या फोटोंना तो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। छोटा म्हणजे मित्रांनो आता सर्व जे काही इफेक्ट तुम्हाला फोटो उरले त्यांना सर्वांना इफेक्ट ॲड करायचा आहे। तर चला मी पटकन सर्व इफेक्ट ॲड करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी जे काय इफेक्ट होतं ते आपले ॲड केलेले आहेत छोट्या फोटोंना। त्यानंतर हे जे मी तुम्हाला काही सांगितलं होतं की 3 फोटो सोडायचे आहे, तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे जो पहिला फोटो आहे त्याला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला हा जो मधला फोटो आहे त्याला सोडायचा आहे आणि छोट्या बीटमधला जो फोटो आहे त्याला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे। त्यानंतर लास्ट म्हणजे तुम्हाला हा जो मधला इफेक्ट आहे त्याला इफेक्ट पेस्ट फोटोला पेस्ट करायचा आहे। तर पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक जायचं आहे आणि आपली शेक प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे। त्यानंतर यातला जो तिसरा इफेक्ट दिसेल मित्रांनो त्याला तुम्हाला सिम्पली कॉपी करायचा आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करायची आहे। तर बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला परत एकदा शेवटपर्यंत जायचं आहे आणि हे जे आपण इफेक्ट सोडला होता तर इथं आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। सिम्पली तुम्हाला इथं इफेक्ट पेस्ट केल्यानंतर हा जो पुढचा फोटो सोडून या फोटोला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि लास्ट म्हणजे तुम्हाला हा जो शेवटचा जो फोटो उरलेला आहे त्याला इफेक्ट हा पेस्ट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत एकदा आपल्या जिथून आपण फोटो ॲड केले होते तिथपर्यंत जायचं आहे
तर इथपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन एक आपल्याला इथं शॅडो PNG ॲड करायचे आहे. तर ही जी काही शॅडो PNG मित्रांनो तो आपण इथं ॲड करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला सिम्पली शेवटपर्यंत जायचं आहे व्हिडिओच्या आणि 2 नंबरच्या साहाय्याने ही जी शॅडो PNG शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायची आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याची साईज आपल्याला अशा प्रकारे थोडी मोठी करून घ्यायची आहे. त्यानंतर पहिला ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथं अशा प्रकारे याला खाली सेट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत एकदा आपल्याला तिथंच जायचं आहे जिथून आपण ही शॅडो PNG ॲड केली होती. म्हणजेच आपले जे फोटो होते ते आपण ॲड केले होते तिथून आपल्याला परत एकदा जायचं आहे. तर इथपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला 2 इमोजी, एक इमोजी आणि एक टेक्स्ट PNG इथं ॲड करायची आहे. तर मित्रांनो ही जी क्रश नावाची PNG आहे ते आपण इथं ॲड करूया. प्लसच्या आयकॉनवरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला तुम्हाला अशा प्रकारे मध्यभागी सेट करायचं आहे. याला सेट केल्यानंतर तुम्हाला सिम्पली व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे. बॅक येऊन तुम्हाला इथं हा जी लेअर आहे ती इथंपर्यंत पेस्ट करून टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत एकदा आपल्या शॅडो PNG पर्यंत जायचं आहे. तर शॅडो PNG पर्यंत गेल्यानंतर तुम्हाला परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काही इमोजीचा इफेक्ट आहे तो पण आपण इथं पेस्ट करून टाकूया. तर याला पण आपल्याला सिम्पली शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन याला आपल्याला अशा प्रकारे इथं खाली सेट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो याची साईज आपल्याला अशा प्रकारे थोडी छोटी करून घ्यायची आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे व्हिडिओच्या आणि आपण जो काही पहिला इमोजीला इफेक्ट लावला होता त्यालाच तुम्हाला सिम्पली कॉपी करायचा आहे. मित्रांनो हा जो दुसरा फोटोचा इफेक्ट आहे तो तुम्हाला परत एकदा कॉपी करून घ्यायचा आहे. तर या इफेक्टला आपण कॉपी करूया. त्यानंतर तुम्हाला ही जी वरची टेक्स्ट PNG आणि इमोजी आपण आता सेट केला त्यांना इफेक्ट आपल्याला पेस्ट करून टाकायचा आहे. तर आपण इमोजीला पण पेस्ट करूया इफेक्ट. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला इमोजी आहे त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ एकदम बिट सिंक तयार झालेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता व्हिडिओला एक्सपोर्ट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो थोड्याच वेळात तुमचा व्हिडिओ आहे पूर्णपणे एक्सपोर्ट होऊन तयार होईल. त्यानंतर तुम्हाला सिम्पली सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करून आपला जो काही व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.